आज आपण मस्त असं उन्हाळा स्पेशल कैरीचं पन्नं एकदम सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते पाहणार आहोत। अगदी सोपी रेसिपी आहे आणि शरीराला थंडावा देणारी आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे आपण कैरीचे पन्ने बनवण्यासाठी 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत। हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। हा जो देठाचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याचे साल जे आहेत ते आपण काढून घेणार आहोत। इथे आपण दोन्ही कैरीची साल जी आहे ती काढून घेतली आहे। आता आपण ह्याला कट करून घेणार आहोत। इथे छोटे छोटे आपल्याला फोडी करून घ्यायचे आहेत। इथे आपण सर्व कैरी अशी मस्त कट करून घेतली आहे। आता ही जी कैरी आहे ती एका पातेल्यामध्ये घालून घ्यायची आहे आपल्याला। यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे। कैरीच्या वरती येईपर्यंत आपण यामध्ये पाणी घालणार आहोत। थोडंसं आणखीन पाणी ही कैरीच्या वरती आलं आहे। आता आपण हे गॅसवरती शिजण्यासाठी ठेवणार आहोत। वरती झाकण ठेवून आपण ह्याला 7 ते 8 मिनिट शिजवून घेणार आहोत। हे लगेच शिजली जाते कैरी। इथे तुम्ही कुकरचाही वापर करू शकता। कैरी त्यामध्ये ही चिरलेली घालून एक शिट्टी काढू शकता। इथे कैरी जी आहे ती व्यवस्थित शिजली गेली आहे। अगदी 6 मिनिटांमध्येच ही शिजली आहे। आपण गॅस बंद करू आणि हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत। इथे आपली कैरी थंड झाली आहे आणि ही एक बाउल अशी भरलेली आहे। हे आपण मोजून घेतली आहे। ह्याच प्रमाणात आपण गूळ ही एक बाउल घेतलेला आहे। 1 वाटी कैरी असेल तर 1 वाटी गूळ घ्यायचा आहे। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत। यामध्येच आपल्याला हा गूळ ही घालून घ्यायचा आहे। मीठ चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। अर्धा चमचा आपण विलायची पूड घालत आहोत। आता हे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला। इथं आपण जिऱ्याची पूड घालत नाही, इतकी टेस्ट देत नाही यामध्येही। इथं आपण मिक्सरवरती एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे याची। आता आपण याला एखादी गाठ जर राहिली असेल तर गाळून घ्यायचं आहे आपल्याला हे चाळणीमध्ये घालून। एकदम बारीक पेस्ट झाल्यामुळे यामध्ये काही गाठी राहिलेल्या नाहीत। तरी सुद्धा आपण हे एकदा गाळून घेऊ, म्हणजे जेव्हा आपण त्याचे पन्ने बनवू तेव्हा दाताखाली काही येणार नाही याची। इथे हे आपण पूर्ण गाळून घेतलेलं आहे। हे व्यवस्थित असं काढून घेऊ। तुम्ही बघू शकता कलर खूप छान आला आहे आणि हे असं दाटसर तयार झालं आहे। हे आपण शरबत बनवू आणि उरलेलं जे आहे ते आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो। एअर टाईट कंटेनरमध्ये काचेच्या बरणीमध्ये भरून आपण हे स्टोअर करायचं आहे। ते आपण गार्निशिंग करणार आहोत थोडंसं। त्यासाठी इथं काळी मिरी पूड घेतली आहे 1 चमचा, त्यामध्ये मीठ मिक्स करू। ग्लासला मी थोडंसं असं पाणी असं कडेने लावलेलं आहे, ते यामध्ये घालू। आता दुसरा एक ग्लासला लावून घेते। आता आपल्याला यामध्ये हा पल्प जो आहे तो घालून घ्यायचा आहे, 3 ते 4 चमचे। मी अगोदर 3 चमचे घालून घेते।
यामध्ये थंड पाणी घालून घ्यायचं. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं इथं तयार झालं आहे मस्त असं कैरीचं पन्नं. याचा कलरही खूप छान आला आहे. आणि जे आपलं जे उरलेलं जे आहे कैरीचं पल्प जो आपण आहे बनवलेलं, ते व्यवस्थित फ्रीजमध्ये स्टोअर करता यायचं. आणि जेव्हा आपल्याला वापरायचं आहे तेव्हा त्यासाठी आपण कोरडा जो चमचा आहे तोच वापरायचा आहे. ओला चमचा त्यामध्ये बिलकुल घालायचा नाही. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.